ऐका समधनी, पुनव आली बर का? म्हणजे अकबराकडे जाण्याची घटिका भरत आली तर मग मला अगोदर सांगा, मुक्काम नसला तर छोटी डबी चालेल, पण मुक्काम असला तर मोठी डबी घेतली पाहिजे तपकिरीची. यांचं आपलं येऊन जाऊन तपकिरीचच. तपकीर सोडा, तपकिरी परास्त बघा अनाजी पंतांचं. अहो ह्यांच्यामुळेच तर हे दिस बघाय भेटणार आहे. बर, पडताळा बघून झालाय. जे मनात होते ते सगळे या प्रसंगी खांद्याला खांदा लावून उभे आहेत. मग ते त्र्यंबकजी भोसले असतील, राघू वासुदेव असतील, त्यांनी दिलेल्या शब्दात फरक केलेला नाही. अहो देवा, आपल्या शब्दात फरक करायला ते काय हंबीरराव आहेत का? आपल्या समोर एक आणि राजेंच्या समोर भलतच. व त्यांच्यामुळेच तर आपल्या हातात बेड्या पडल्या. पण या वक्ताला वारा सुद्धा लागू दिलेला नाही त्यांनी. आणि अशा लोकांना लांबच ठेवा. आडीत एक जरी अंबा नाचका असला तर सगळी आडी नाचते. हंबीररावच नाही तर प्रल्हाद पंत, नीराजी यांनाही लांबच ठेवायचं. पर त्यांची इच्छा आहे. आहे, पण त्यांचं कसं आहे, जिकडे पुढी तिकडे उडी. त्यांना घ्यायचं ठेवायचं बरोबर, पण खोगीर भरती म्हणून. सगळं राहू द्या. देवा मला एक सांगा, सोमाजी पंत अजून कसे दिसत नाहीत? आहेत आहेत, येणार ते, आपल्या जवळपासच आहेत. म्हणजे इथं आहेत पर दिसत नाही, तसं सोमाजीच काम आहे. त्यांनाही दम निघणार नाही. सोमाचं तसं नाही, तो आणि त्याचा मुलगा दोघेही अकबराकडे येणार आहेत. म्हणजे तिथे संख्याबळ दिसलं पाहिजे. उगाच त्याच्या अवतीभोवती गर्दी करायची म्हणजे तो गोंधळून जाईल. पण मला ते म्हणायचं नाही. खरं सांगायचं तर मला काळजी लागली आहे ती बाळाजी पंतांची. अव त्यांची काळजी कशाला? आऊजी पंत आहेत की इथं, आणि आऊजी पंत म्हणजे बाळाजी पंत असल्यासारखंच आहे की? ते झालंच हो, पण एवढ्या चांगल्या कामाला तेही असावे तिथे, एवढंच. असं म्हणताय आऊजी पंत? आता हो, ते येतील. बाबा आपल्यात सहभागी होतील. अकबराकडे येतील? हो येतील. बाळाजी पंत आले तर आपण जिंकलोच. पण देवा, बाळाजी पंतांना आपल्या गटात आणणं सोपं नाही, आणि आणायचं तर लगेच आणलं पाहिजे. मी पुन्हा बोलतो, नुसत्या बोलण्यावर बाळाजींचं मन पालटणार नाही, काहीतरी युक्ती करायला पाहिजे. हॅलोजी, इब्राहिम शेरखानच्या पदरी असलेले काही इसम, गोलंदाज, तोपची आपल्याबरोबर काम करू इच्छितात, भेटून घेतो. चला ज्योताशी. धनी, बाहेर एक अत्तराचा व्यापारी आलाय. आता आम्हाला वेळ नाही, उद्या परवा भेटू म्हणा. उद्या त्याचं जहाजही बेसनूरला निघालंय, रायगडावर गेला होता, तिथं नाही म्हणल्यावर तो इथं आलाय. राजे भेटा. बरं ठीक आहे, बोलवा. महाराज को हमारा प्रणाम. आइए पधारिए. महाराज, आपकी खिदमत में हम बहुत ही ऊंची किस्म का इत्र लेके आए हैं. आपसे मिलकर बहुत खुशी हुई. खंडो जी, याना निरोप दे. कसूर माफी महाराज, मैं रुकूंगा नहीं, मैं तो आपको खुश करने आया था. देखिए, मेरे पास कश्मीर का इत्र है. देखिए इसकी खुशबू तो देखिए. देखिए इसका फाया आपने कान में लगाया तो आपको ठंड की एक लहर छुएगी, और इसकी खुशबू तो देखिए. माफ करा, परंतु आम्ही अत्तराचे शौकीन नाही, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आला. और ये देखिए, बहुत महंगा है, कस्तुरी इत्र. कस्तुरी? या पत्राला एक विशिष्ट प्रकारचा सुगंध आहे.
पण हा सुगंध अत्तराचा वाटतो. अत्तरच आहे कनुजी अत्तर. भैरजी काका हा कस्तुरीचा सुगंध आहे. बरोबर आहे. हे अत्तर आपल्या मुलकातलंच नाही. जी महाराज ये दुर्लभ है और पूरे हिंदुस्तान में इसे बनाने वाले सिर्फ 3 लोग हैं. उनमें से एक मैं हूं. इसे रायगढ़ पर भी बेचा था मैंने. रायगढ़ पर? ये महाराज रायगढ़ावर कोणी घेतलं होतं हे अत्तर? कोणी मतलब? कौन है इस इत्र का खरीदा? नाम बता सकते हो? नाम का तो पता नहीं हुजूर. नाव नाही तर वर्णन सांगू शकाल? हुलिया बता सकते उसका? जी हुजूर. क्या बात? हंडो जी ज्योत्या जी यांना घेऊन जा आणि हे वर्णन करतील त्याप्रमाणे त्या माणसाचं चित्र तयार कर. जी राजे. बघूया कोण आहे रायगडावरचा कस्तुरीचा शौकी. हेच बघायचं बाकी राहिलं होतं चिटणीस. काय झालं? अहो एवढी वर्ष म्हणजे आम्ही अधोगती बघितली. आता तुम्हालाही बघावी लागणार असं दिसतंय. आमची कसली आली अधोगती? चलात आज जाऊ नका. अहो तुमच्यासारख्या हलक्या काळजाच्या माणसाला ते सहन होणार नाही. नका जाऊ आत. का? आत काय आहे? आत तुमचं दुर्दैव आलंय. ते आलंय तुमच्या सुखाला कुरतडायला. मी समजलं नाही. स्वतःहून आत डोकावून बघा म्हणजे कळेल. ते तर महाडचे मातब्बर सरदार दादाजी देशपांडे आणि कवी कलश आहेत. आणखी काही दिसत नाही? नाही त्यात काय दिसायचं? अहो आम्ही म्हणतोय तेच हे दुर्दैव. दादाजी तुमच्या मुळावर आलेत. ते आमच्या मुळावर? पंत काय ते स्पष्टपणे बोला. आता आपोआप सगळ्या गोष्टी स्पष्ट होणार. बाळाजी पंत आता सुखाचा घास संपला बरं. काय झालं? अहो आतील सदरेवर दादाजी देशपांडे येऊन बसले. म्हणजे कवी कलशानेच बोलवून घेतलंय त्यांना. कशासाठी? चिटणीशी त्यांना देण्याचा डाव आहे या कवी कलशाचा असं कानावर आलंय माझ्या. अच्छा छे असं काही होणार नाहीये. अहो शिवरायांनी दिलेला शब्द आहे तो कसा कोणाला मोडता येणार? अहो महाराजांचा शब्द हा आपल्यासाठी मोठेपणा. पण या कलुषाला त्याला त्याची माणसं पाहिजे. बघा मी पदरच बोलत नाही. जे समोर दिसतंय ते सांगतोय तुम्हाला. अहो महाराज गेले त्यांच्यावरून त्यांचे लाख मोलाचे शब्दही गेले. पण बघा चिटणीसीच्या नेमणुकीचा नवा आदेश निघणार लवकरच. आदेश? आणि पन्हाळगडावर शंभूराजांना अटक करायला गेलो तेव्हा तुमच्या घरी लिहिलेलं पत्र त्याचा राग राजांच्याही मनात आहेच की. आणि हा कलुषा काय गप्प बसतोय का? मग आता काय करायचं? आता बैल गेला आणि झोपा केला. मी कधीपासून सांगत होतो बाळ राजेना गादीवर बसवू म्हणजे आपल्या कोणाला त्रास होणार नाही. पण माझं ऐकणार कोण? आणि मी बोललो तर कारस्थानी होतो. त्यापेक्षा गप्प बसा. या रावजी बंद कुठे? त्यांना म्हणावं दादाजी देशपांडेंना पन्हाळगडाचा परवाना द्या. काही तातडी? होय खास खबर आहे. परवाना लवकर द्या. या लागणार. बाळाजी नावाचा मासा
गळाला लागणार. खंडोजी, खंडोजी एक गडबड झाली. काय झालं? चित्रकार गडावर नाही. गडावर नाही? मग गड उतार झाला त्यो. पण गेला कुठे? गडावर काय काम नाही म्हणून महालक्ष्मीला गेला. महालक्ष्मीला? मग देवीचा भक्त आहे त्यो. दर मंगळवारी कोल्हापूरला जातो, नारळ फोडतो. आता गेला त्यो. रायप्पा गेला काय? जा आणि जिथे सापडेल तिथून घेऊन ये त्याला. आता देवीला गेलेल्याला कसा आणायचा? तसाच आणायचा. आता आपला देव कोपायचा. जा सापडेल तिथून घेऊन ये त्याला. छे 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 छे. सत्याचा कडेलोट झालाय म्हणायची वेळ आली आहे. शिव शिव शिव. काही ऐकवत नाही, बोलवत नाही अशी वेळ आली आहे शेवटी. अरे जगदीश्वरा बाबा. अरे स्वराज्याची एवढी वर्ष सेवा केली, महाराजांच्या पायाशी निष्ठा जोपासली, त्याचं हे फळ. अरे कशालाच काही अर्थ उरला नाहीये. काय झालं? अरे आऊची बाळा, जिथे फुलं वेचली तिथे गोऱ्या वेचाव्या लागणार आहे. सगळं संपलंय रे. आपल्या पुण्याईला ओहोटी लागलीये. आता आपली चटणीशी जाणार. त्या कलुषाने डाव साधलाय, आपल्या विरुद्ध गरळ उकलीये. आणि शंभू राजा पुढं चटणीशीसाठी दादाजी देशपांडेचं नाव पुढे केलंय. म्हणजे पंतांचा कयास खरा ठरला तर. पण बाबा तुम्हाला कोणी सांगितलं? अरे कोणी कशाला सांगायला पाहिजे, मी स्वतः पाहिलंय. तो दादाजी आणि कलश बसले होते खलबत करत. पण बाबा तुम्ही तर म्हणत होतात की आपल्या घराण्यास तहया चिटणीशी आहे म्हणून. ते सर्व थोरल्या महाराजांचे वायदे, शब्द, वचन. त्यांच्यानंतर सगळं गंगारपणच झालं असंच म्हणायचं. पण बाबा तुम्ही त्या कलुषाला तिथेच जाब विचारायला हवा होता. का नाही विचारला? आता मी स्वतःला जाब विचारतोय की माझी निष्ठा कुठे कमी पडली. कायम स्वराज्याला साथ दिली. अरे अनाजी पंतांनी किती प्रलोभन दाखवली पण मी कधी बळी पडलो नाही त्याला. ती चूक झाली. अनाजी पंतांचं ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती. बघा अजूनही वेळ गेली नाहीये. बस झालं स्वराज्य निष्ठेचं कौतुक, बस झालं राजांची आज्ञेत राहणं. अरे फेकून द्या ते निष्ठावंत पण, सोडून द्या ते इमान विश्वासूपणा. आणि आपल्या पोळीवर तूप कसं पडेल याचा विचार करा. आणि बाबा महाराज महाराज फार करू नका. आपण काय त्यांचे मिंदे नाही आहोत. महाराजांविरुद्ध एक शब्द बोललास याद राख. अरे आपली लायकी नाहीये त्यांच्या विरुद्ध बोलण्याची. पण बाबा खबरदार, माझ्या देवाविरुद्ध एक शब्द बोललास तरी याद राख. महाराज देवच आहेत, मी त्यांच्याबद्दल बोलत नाही. पण त्यांच्या नावाखाली ज्या सैतानांनी उच्छा मांडला मी त्यांच्याबद्दल बोलतोय आणि बोलणार. तुम्हाला मारायचं? मारा, अजून मारा. आजपर्यंत तुम्ही लेखणी हातात घेतली, आता तलवार घ्या. आणि मी जर चुकीचं वाटत असेल तर उडवा माझं मस्तक. औची बाळा. बाबा आता कसं होणार आपलं? बाबा निष्ठेची नेहमी विटंबना होत असते. भर दरबारात वस्त्रहरण म्हणून एक कृष्ण पाटीशी हवा असते, नाहीतर अनाजी पंतांसारखा हितचिंतक तर. अजून कसे आले नाहीत बाळाजी पंत? यायला पाहिजेत ते, बघू. अरे बाळाजी पंत झाले, पेशवे सुरनीस, त्यांची ही कमतरता जाणवणार देवा. मला पेशवे सुरनीसांची चिंता नाही. बाळाजी पंत आले म्हणजे आपण अर्धी लढाई जिंकल्यासारखं आहे. पण काय वाटत, येतील? यायला पाहिजे. आपण वातावरणच असं केलंय की बाळाजी पंतांनी स्वतःच्या पायानं चालत यायला पाहिजे असं. पण तुम्ही मारलेला तिड्यात ते सापडतल्याची खात्री केली का? नाहीतर आपण इथं वाट बघत बसायचो आणि वाटाण्याच्या अक्षता तेलावर जायचे. ऐकलं का? येणार बाळाजी पंत, येणार. मी मर्म शोधून वर्मी घाव घातलाय. एक लक्षात घ्या, बाळाजी पंतांना आपल्या जीवापेक्षा प्यारी आहे ती चिटणीशी. ती हातून जाते म्हटलं की अवतार खाल्लास. असं
म्हणून दादाजी देशपांडे नावाचं बुजगावणं उभं केलंय तुम्ही बाळाजी पंतांच्या मोर होय होय. आणि ते बुजगावणं बघून बिथरलेत ते. आपलं काम झालं, आपण बासिंग बांधलेलं आहे. पंत आवजी या या या. आणि बाळाजी पंत आलेत, बाहेर उभे आहे. बाहेर का बाळाजी पंत? अहो या. बाळाजी पंत अलभ्य लाभ अलभ्य लाभ. या या या. अहो कवा धरलं तुमचीच वाट बघत होतो. मला तर वाटलं होतं ही लढाई तुमच्याशिवायच लढावी लागणार, पण देवा तुम्ही आलात. बाळाजी पंत आले, आपल्या सोबत सत्य आले. आता चिंता नाही, आता आपण अकबराला केव्हाही भेटू शकतो. नाही पण एक सांगा, आपण जे करतोय ते योग्य आहे ना? आपण योग्यच करतोय. आणि जर तुम्हाला चुकीचं वाटलं तर कान धरायचा मान आपलाच आहे. कसं आहे, मी नेहमी अन्यायाविरुद्ध लढलोय, म्हणजे सत्याने वागलोय. पण कलशानं असं राजकारण करायला नको होतं. पण तरीही पुन्हा पुन्हा विचार करा. आता विचार करायचा तो अकबरासमोर. निघूया का मग? का थांबलोय आता? अहो सुरनीस आणि न्यायाधीश म्हणजे आबाजी सोनदेव आणि प्रल्हाद पंत निराजी. आबाजी सोनदेवांना आपण गृहीत धरलंच नाही. त्यांचं झुकतं माप हे राजांच्या बाजूला, आणि प्रल्हाद पंत तर आपल्या बाजूला आहेतच. पण केव्हा? आपण सफल झाल्यावर, तशी सगळी कल्पना आहे त्यांना. आणि हंबीरराव कशाला नाव काढताय त्यांचं इथं? तो काय माणूस आहे का? मागच्या वेळेस त्यानेच आपल्याला दावणीला लावलं होतं. पण अकबर विचारतील आपल्याला पंत, अष्टप्रधानातील सुरनीस न्यायाधीश पेशवे कुठे आहे म्हणून. मग अकबराला दाखवणार पेशवा आणि सुरनीस. पंत अहो काय जादू करणार का तिथं? हो जादूच करणार. अकबरासमोर पेशवा आणि सुरनीस उभा करणार. कुणाला उभं करणार सुरनीस म्हणून? आवजीला. आवजी? हो आजपासून आवजी पंत सुरनीस. पण देवा हे फसवल्यासारखं होणार. हो फसवायचंच तर आहे. आपल्याला कुठे अकबरासमोर सत्याचा खेळ खेळायचा? मग जमून जाईल ना. हो आपण म्हणू तो सुरनीस, आपण सांगू तो पेशवा. अहो त्याला कुठे माहिती आहे आबाजी सोनदेव कोण आणि निळोजी पंत कोण? आपण सांगायचं. आणि सत्यासाठी थोडा वेळ असं त्याला कडेवर घेतलं म्हणून कुठे बिघडलं बाळाजी पंत? आवजी पंत आजपासून तुम्ही सुरनीस. मग पेशवा कोण? वय पंत पेशवा पाहिजे सोबत, महत्वाचं पद आहे ते. तेव्हा त्यासाठी कोड आहे डोक्यात? म्हणजे पेशवे नाही तर आकाशात चंद्र नाही अशी धारणा आहे, आणि चंद्राशिवाय चांदणं शक्य नाही. Oh.
चंद्र उगवला, पेशव्यांचं चांदणं घेऊन आला. दादा,